पार्टीसाठी आजचो ह्यो सर्व माल हा, सर्व एक नंबर माल हा. मादी हा आणि ह्यो नर हा. तुम्ही बघू शकता केवढी मोठी साईज हा ती. एवढे मोठे पण आहेत आणि मस्त अगदी तरतरीत भाजले आहेत. पापलेटचा सार हा. पापलेटचा सार. खेकडे जास्त होते म्हणून 2 टोपात केले हे बघा. खेकडे. एका टोपात राहिलं नसते. सुट्टे घातले खेकडे. ओके. सुरमई फ्राय, पापलेट फ्राय, प्रॉन्स फ्राय ह्या सॅलड हा, भाकरी, चपाती, सोलकढी. एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. कधी मंत्रांचा भास दिवाणा, सूर सुना कधी केविलवाणा. आमची मैत्रीण सौ दीपाली स्वप्नील पाटील या आता नवनिर्वाचित नगरसेविका झालेल्या आहेत. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आजचा दिवस स्पेशल आहे, कारण आज परत एकदा म्हणजे आता हळदी कुंकवाक दीपालीची मैत्रिणी इले होते. गेल्या हळदी कुंकवाक त्यांना पार्टी देतो म्हणून आम्ही सांगितलं होतं. तर ती पार्टी देपर्यंत ह्या हळदी कुंकू इला आणि ह्या हळदी कुंकवाक आम्ही त्यांना सांगलं आता तुम्हाला पार्टी देतो. तर आम्ही जास्त वेळ नाही काढलो, तर त्यांना सांगितलं नेक्स्ट रविवारीच आम्ही तुम्हाला पार्टी देतो. आता रविवारी इलो, त्यामुळे आज आम्ही त्यांना पार्टी देतो. त्याच्यासाठी आम्ही सर्व मासे मागवलं वसईवरसून. म्हावरा म्हणून एक साईट आहे आणि त्यांच्याकडसून आम्ही ते म्हावरा मागवलं. तर म्हावरा कसा हा काय हा आता तुमका आम्ही दाखवतो, खाली नंबर देतो. तुमका पण हवा असला, तुमका मागवचा असला तर वसईवरसून खास ताजे मासे तुम्ही मागवू शकता. आणि हे पूर्ण ऑल ओव्हर मुंबई का मिळतं. तुम्ही खाई असाल तर तुम्ही कॉल करून ते मागवू शकता. तर मजा येणार आहे, कारण हळदी कुंकवाक ती इली होती तेव्हा लय धुमशान घातल्याने होता. तुम्ही बघला असाल ते गेम वगैरे खेळले. जर आज त्यांना वेळ असलो तर आज पण ते गेम वगैरे खेळतील. तर शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत राहा, कारण काम पण लय मासे आम्ही मागवलं. त्यांची सर्व प्राईस पण आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देऊ. आता मी सांगत बसत नाही, व्हिडिओ लय मोठं होईल. आणि दुसरं म्हणजे दीपाली क्युअर स्किन वापरता, म्हणजे पहिला वापरायचा आणि आत्ता वापरता तो किती फरक हा काय हा तर आपण तुमका सांगतो. आणि त्या प्रोडक्टबद्दल पण माहिती सांगतात, ती तुम्ही ऐका. चला आपण जाऊया, लेट्स गो. नमस्कार मंडळी, आज मी तुमका क्युअर स्किन बद्दल सांगणार आहे. कारण गेली 1 वर्ष मी हे प्रोडक्ट वापरते. तर तुम्ही माझे बिफोर आणि आफ्टरचा चेंज जो माझ्या स्किन मध्ये झाला तो बघू शकतास. कारण 1 वर्षापूर्वी माझी स्किन कशी होती आणि आता स्किन माझी कशी आहे, हे जे व्हिडिओ बघतात त्यांना माहित असा. म्हणजे माका तर ह्या क्युअर स्किनचा लय फायदो झालो. ह्याच्या आजपर्यंत माका पिंपल्स यायचे आणि डाग बिगडा व्हायचे, पण आता पण पिंपल्सचं प्रमाण कमी झालं यावचं, पण डाग बिगडा होत नाही त्याचे, कारण क्युअर स्किनचे प्रोडक्ट मी वापरतात. त्यामुळे मी तुमका पण सजेस्ट करेन की तुम्ही क्युअर स्किनचे प्रोडक्ट मागवा आणि वापरा. तर हे प्रोडक्ट मागवायचे कसे, तर क्युअर स्किनचा ऍप हा प्ले स्टोअर मधून ऍप डाउनलोड करायचा, नाहीतर डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये आम्ही लिंक देऊ, कमेंट बॉक्स मध्ये लिंक पिन करू, ते सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि ऍप डाउनलोड झाल्यानंतर तुमका मोबाईल नंबर विचारतील आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर एक OTP येईल आणि ऍप चालू होईल, जसं बाकीच्या ऍप मध्ये होतं तसंच नॉर्मली. आणि ऍप चालू झाल्यानंतर तुमका तुमच्या एज विचारतील, तुमचा एज किती आहे, तुमच्या स्किनचे जे काय प्रॉब्लेम आहेत ते विचारतील. तसंच तुमच्या स्किनचे फोटो, फ्रंट फोटो आणि साईड फोटो हे पण फोटो मागतील. आणि तुमच्या स्किनचे प्रॉब्लेम आणि तुमच्या स्किनचे फोटो हे अनालाइज होऊन तुमच्यासाठी किट कस्टमाइज होऊन येईल. माझा ह्या किट हा 2100 रुपयाचा किट असा आणि ह्याच्यात 5 प्रोडक्ट आणि 98% लोकांना 3 आठवड्याचा त्याचा फरक पडला. तसाच क्युअर स्किनचा जो किट हा प्रत्येकाचा वेगवेगळा असतात, कारण स्किनचे प्रॉब्लेम प्रत्येकाचे वेगवेगळे असतात. त्याच्यामुळे माझा हाताच तुमचा प्रोडक्ट घेतला असा तुमचे वेगळे असू शकतात. आणि ह्याची फास्ट आणि फ्री डिलिव्हरी आहे, डिलिव्हरी चार्जेस काहीच नाही त्यांचे. तर आमचं कुपन कोड फॅमिली 100 तो तुम्ही युज केला तर तुमका 100 तुमच्या प्राइस वरती 100 रुपयाची सूट मिळून जाईल. तसाच बाहेर तुम्ही डर्मॅटॉलॉजिस्ट कडे गेला तर तुमका 500 ते आता 800 रुपये झालेले आहेत. त्याच्यामुळे तेवढे तुमका पे करूचे पडणार. आणि ह्यांच्या ऍप मध्ये कन्सल्टेशन फ्री आहे, काहीच चार्जेस नाहीत कन्सल्टिंग साठी. तर तुम्ही तुमचे प्रश्न काय क्वेश्चन असेल तर विचारू शकता. तर त्यांच्या ऍप मध्ये डाएट टिप्स पण दिले जातात, तर काय खाऊ गया, पाणी किती पिऊ गया ते सगळं. तर मी पण ते डाएट टिप्स फॉलो करते, तुम्ही पण ते फॉलो करा, म्हणजे खूप चांगला रिझल्ट मिळेल. तर एकदा तुमका प्रोडक्ट दिल्यानंतर ते तुमका विसरून जाणार नाही. दर आठवड्यात तुमचं फॉलोअप असता आणि मंथली एकदा स्किनचं चेकअप असतं, म्हणजे तुमच्या स्किन मध्ये काय इम्प्रुव्हमेंट झाले की नाही ते चेक करणार आणि हे प्रोडक्ट तुमका सूट होतात की नाही ते पण ते बघणार. त्यामुळे प्रोडक्ट चेंज करून देणार. तर चला मला किट मध्ये काय काय प्रोडक्ट आहेत ते तुमका दाखवते मी. 5 प्रोडक्टचा किट हा माझा. पहिला म्हणजे फेस वॉश हा, त्यानंतर ही सनस्क्रीन हा, तर हे मॉइश्चरायझर हा स्किन ड्राय पडू नये आणि सॉफ्ट राहण्यासाठी. आणि ही पिंपल्सची क्रीम आहे,
जे माका खूप सारे पिंपल्स होते म्हणून दिलेले. त्याचबरोबर हे टॅबलेट आहेत जे स्किन रिपेअर साठी दिलेले आहेत. असा आहे म्हणून माझा 5 प्रोडक्टचा किट हा. आणि मी असून तुका मॉइश्चरायझर लावून दाखवते कारण थोडी थंडी पडता त्याच्यामुळे स्किन ड्राय पण होता त्याच्यासाठी. थोडी जरी लावलात ना तर लय तुमका फरक पडायची, जास्त क्वांटिटी घ्यायची गरज नाही हा. आता तुमका दिसत असा मला चेहरा मॉइश्चरायझर लावलं तरी पण तेलकट तेलकट काय वाटत नाही, एकदम स्मूथ असा आणि ऑइली पण नाही हा. त्याच्यामुळे लय भारी प्रोडक्ट किंवा स्किनचे तर मागवा एकदा. माका पण आता लय काम हा, मासे पण येतील. आमच्या आहे मासे इल्या वसई वरसून आणि हे बघा मोठे खेकडे आहेत तर ते आता आम्ही पार्सल घेतो. चालेल, थँक्यू मित्र. तर मंडळी आमचे मासे पण आहे इल्या आणि दीपालीचे 2 मैत्रिणी पण इल्या जे अगोदर हेल्प करू साठी. तर हे आता कांदा खोबरा वगैरे कापतात आणि हे आमचं मासे आहेत. तुम्ही बघू शकता ह्यो खेकडो बा कसलो हा. पप्पा आपल्या चोड्याला जेव्हा लागेल हे बघा. हे सुटात तर नाही भाजी आहे. हे बघा हे लय मोठे खेकडे आहेत. आणि हे मासे आहेत. सुरमई. हे काय मॅरिनेट करून दिलं. तर मंडळी मासे तर इल्यात आणि आता आम्ही तुमका उघडून दाखवतो काय काय मागवलं होतं. आम्ही सुरमईची मागवलं. आम्ही 15 जण आहोत त्यामुळे 15 सुरमईची कुटा मागवलं म्हणजे किल्लर पार्टी वगैरे पकडून. त्याच्यानंतर खेकडे मागवलं आम्ही आणि सारासाठी पापलेटा मागवलं. पापलेटचं सार बनवणार आहोत. आणि दुसरा म्हणजे आणि अख्खी फ्राय करूसाठी आम्ही ही अख्खी साफ करून मागवलं. आणि खेकडे आम्ही बारके मागवलं त्याच्यात त्यांच्याने हे मोठे खेकडे दिले आहेत जम्बो साईज पिंक साईज. हे बघ ते पण दाखवतो. आधी ऐसून तुमका दाखवतो मासे काय काय आम्ही मागवलं होते. तुम्ही बघू शकता साईज लय मोठी आहे. त्याच्यानंतर हे पापलेट आहेत अख्खी साफ करून दिल्याने. त्याच्यानंतर खेकडे आहेत ती तिची अंडी वगैरे सर्व तसेच ठेवलेले आहे साफ करून दिल्याने. हे बघा आणि तुम्ही हे खेकडं बघू शकता ते डेंगू केवढं मोठं आहे. त्याच्यानंतर आहे मॅरिनेशन करून दिलेला पापलेट. काही खेकडे आहेत आणि आहे सुरमईची कुटा आहेत आणि ही सारासाठी पापलेट कोलंबी सुका घालूसाठी. हे बघा आणि फ्रायसाठी असे आम्ही डबल मागले 2 किलो मागवले. आणि हे खेकडे आहे दाखवतो. खेकडं फुलतं आहे भीती तर वाटता. आता हे अजून कापा ना अजून कापा. तयार राहा. आपण धावायला रेडी राहू. लुटली चाल खाली नको सोडा. तुम्ही बघू शकता खेकड्याची साईज केवढं मोठं होतो आणि ह्याचे डेंगे बघा आणि हे बघ अशी घाबरली असते. तरी दुसरं अजून खोललंच नाही. तो लाल आणि ह्यो ग्रीन क्रॅप आणि एवढं हेवी आहे ना 1 किलोच्या वरती आहे. लय मोठं आहे बापरे. मला वाटतं हे ठेवलं तर चलात वाटतं. बघूया चालला ना जमलो तर आता ह्यो एक खेकडं खोलतोय. हे ग्रीनच आहे हो पण हे मादी आहे. हे मादी आहे. कोण आहे? यार खेकडा घ्यायचा अनुष्का मादी आहे. अनुष्का नाही ती मादी आहे हा नर आहे. अरे बापरे केवढा मोठा खेकडा आहे. स्वागत तुझ्या स्वागतासाठी तयार आहे. दोघांसाठी 2 खेकड्या.
माशांचं स्वागत बनवणाऱ्याचं पण स्वागत. होय होय या. हे नर मादी आहे, ही मादी आहे आणि ह्यो नर आहे. हे तुम्ही बघू शकता केवढी मोठी साईज आहे ती. ओके. तर आणि बाकीचे तुमचं आता सर्व डिटेलमध्ये मासे आम्ही तांदळाची कुटा, त्याच्यानंतर पापलेट आम्ही मागवलं आणि भरलेली चिंबोरी आहे. तेव्हा हे खेकडे आहेत, मॅरिनेट केलेला पापलेट आहे, खेकडे आहेत आणि सुरमय आणि कोलंबी, पापलेट सारासाठी आणि ही साफ केलेली कोलंबी. तर ह्या सर्व आम्ही असं मागवलं. तर आता ह्या वाजल्या 12:30 वाजले, तुम्ही बघू शकता. आता ह्या सर्व बनवचा हा मोठा टास्क आहे. हा हे फक्त मी ओपन साफ करून हा ना, आम्ही बाकीचा करतो. हा हे खेकडे मी साफ करून आणते. तोपर्यंत हे आहे भाजू वगैरे घेते, साफ करून मीठ वीट लावून घेते. चला चला. ते खेकडे नर मादी एवढे मोठे आहेत, तर दीपाली पण नाही आणि तिच्या मैत्रिणी पण लावून मागत नाही. त्यामुळे हे आमचे गेल्या वेळी मी हाणलं होतं. आजूची बहीणच आहे, तिच्याकडेच हाणलंय, ती आपल्याला साफ करून देत. तर चला साफ करून घेऊया आणि जाऊया. लय वाजलेत आता. खेकडा एकदम भरलेला. हे बघा, तो पण दाखव. हे बघा, तुम्ही बघू शकता भरलेले आहेत आणि जड आहेत एकदम खेकडे. हे बघा, तुम्ही बघू शकता असले खतरनाक खेकडे आहेत. सावकाश थोडा. हां, शाबाश शाबाश, बरोबर. हां, आता ती तोड. हे तुटले ना मग काय भीती नाही, यांचीच भीती आहे. शाबाश शाबाश. मादी भरलेली अंडी आहेत वाटतं, हो ना? साफ करून देतो मी. हा, साफ करून. हा नर पण एकदम भरलेलो आहे. हे बघा, पिवळ्या आईने भरलेलो आहे. हे बघा, मांसान पण भरलेलो आणि लाखेन पण भरलेलो आहे. हे बघा, दाखव बघू. हे बघा, अक्षरशः भरलेलो. साफ करूचा घरात कामच नाही, हे साफ करूचा. कोयचीला पण धार आहे तुमच्या. आमचे 10 वेळा मारा झाजवून टाकू आम्ही, पण तुटणार नाही. 1200चे 3 आहेत, 1000ला 3 देणार. काय देता बोला दादा? घेऊ का 1000 रुपयाचं गेल? बस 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 बस. मम्मी ते साफ करते साफ नाही, साफ करून दिलेले आहे. साफ करून दिले आहे. आता मम्मी फक्त धुते. पूर्ण साफ करून दिलेले आहे. साफ करायची गरज नाही. धुवून घेते आणि त्याला मीठ बीठ लावते. मोठे आहे ना? हो, हे काय थोडा मोठा पीस आहे बघ. हा बघा, मोठा आहे. छोट्या मुलांना छोटे देऊया आणि मोठ्या लोकांना मोठी. हो, 2 चमचे. बस. तिकडे डाळ आहे, डाळ टाक तुझ्या खाली आहे, रुकते गॅसच्या खाली. आम्ही आता तुला मॅरिनेट करून ठेवेल. मीठ लावून ठेवेल. अच्छा. तर दीपालीन आहे आता सर्व धुवून घेतल्या ना मासे, तुम्ही बघा. हे बघा. आणि आता दीपाली पहिलं काय करणार? प्रॉन्स करणार फोडणीला. तर प्रॉन्स पहिले फोडणी का घालता दीपाली? हे साफ करून ठेवलेले आहेत, नंतर सार. त्याच्यानंतर सार. ओके ओके, चल लवकर, लय वाजले. मालवणी मसाला टाकल्या ना आणि आता त्याच्यात हे कोलंबी सोडता.
थोडासा म्हणजे टाकता. लय बनवायचा टेन्शनला येईल एवढा सर्व बनवायचा. बनवचा एवढं त्याला. वा, मस्त वाटतं. कोळंबी भारीच लागतात ना आणि आमच्या मालवणी मसाल्यात असतात. एक घाव तोंड तुकडा शाबाश. ते तोडलेले आहेत ना, तोडलेले आहेत त्या नको. सर्व मैत्रिणी बघू गेले आता. हा हा, त्यांका पण थोडा थोडा मारून घे. बस बस. काय तर हॅमर आहे आमच्याकडे, लाकडी हॅमर आहे, त्याने मारायचं. काय चोर पोलीस आणि हे काय खेळतात? रोब्लॉक्स खेळतोय. बापरे, ऐकत नाही तुम्ही लोक. हा. कसं नाही पण वाटण टाकशील ना तेव्हा अर्धा ह्याच्यात करूया. त्याला शिजायला नाही मिळणार. हा, एकत्र शिजू देता. तर असं पसरट पाहिजे. तो म्हणजे नाही राहिलं असं पसरट. हे बघ, हे सगळं टाकू का लाग हा, त्याची तर टेस्ट टेस्ट असते. लागणार. आणि ते तंगड्या कुठे? एक तंगड्या कुठे? टंगड्या त्यांच्या हे सर्व लंचला आले काय डिनरला? डिनरच होणार वाटतं आता. चालतंय. 2 वाजले आता. एवढे सगळे पदार्थ करायचे. आमच्याकडे जागा कमी लागली म्हणून या शेजाऱ्यांकडे येलो फ्राय करू. आणि पल्लवी फ्राय करत आहेत मासे. दोन्ही पल्लवी घाई पाठवलो. मासे फ्राय करू का? सुरमईचे तुकडे बघा तुमच्यासाठी आहे ना. हो, मस्त होय आहे. होय होय, मस्त एकदम खरपूस भाजल्याने आज. मस्त भाजलं. 2 तवे ठेवून आणि ते अजून फ्राय करायचे. फ्राय करूचं सर्व काम चालू आहे. म्हणजे 2 घरात वाटले गेलेले आहेत. एक त्या घरात शेजाऱ्यांच्या घरात फ्राय चालू आहेत आणि हय पण फ्राय चालू आहेत. कारण ते एकाच ह्याच्यात होणार नाही. 3 तवे ठेवला. 3 तवे म्हणजे नाही. हय 2 तवे, हय 2 तवे, 4 तवे. खाली आहे गॅस. एक काढून. एक सुरमई के पीछे कितने आदमी? हो, सुरमई जास्त आहेत ना. 15 पीस काय 18 पीस आहेत. सुरमईचे 18 पीस आहेत. हे बघ. हा तवा आहे ना. हा तेच म्हटलं, हा खाली कर. आणि इथे होईल ना मग. त्याच्यावर 2-2 येतील चांगले तव्यावर. हे झालं असतं इथे 2-2 येतील. एक एक नको नको नको, नाही प्रॉपर भाजणार नाही मग. व्यवस्थित भाजू देत. अतिक्रमण नाही करायचंय. फ्रायचे तुकडे मोठे पण आहेत आणि मस्त अगदी सरसरीत भाजले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि अजून पण हे बघा किती भाजूचे बाकी आहेत. बापरे, 3 वाजणार. किती वाजले? बापरे, तुम्ही बघू शकता साहेब, 2:45 वाजले आहेत. नाही, आम्हाला संडेला एवढंच आले आले सर्व. ही कोलंबी फ्राय केल्याने यांच्याने मस्त भाजले प्रॉपर. मस्त भाजल्या म्हणजे तेल घातलंय मरणाचं. आज डाएट फ्री आहे. काय डाएटचा काय नाही. डाएटला सुट्टी आज. पार्टी आज म्हणजे फायनली आहे आमचा दीपालीने जेवण आणल्या ना. सर्व जेवण झाले आहेत आणि हे बघ सर्व मैत्रिणी सर्वांनी मिळून जेवण केल्याने, हा लय मेहनत केल्याने. आणि तुमका दाखवतो, हा बघा ही कोळंबी सुक्की आहे. कोळंबी सुका, पापलेटचा सार हा. पापलेटचा सार. खेकडे जास्त होते म्हणून 2 टोपात केले हे बघा. खेकडे. एका टोपात राहिले नसते, सुक्के घातले खेकडे. ओके. सुरमई फ्राय, पापलेट फ्राय, प्रॉन्स फ्राय, ह्या सॅलड हा, भाकरी, चपाती, सोलकढी, भात. तर असं सर्व भरगतचं केलेला का. आता कोण कोण काय काय खातात बघूया. बच्चे कंपनी का पहिला वाढतात. 2-2 हे काय काय खाणार, कोणाक काय काय आवडतं सांगा. प्रॉन्सवर जास्त हल्लो करणार वाटतंय. आमटी पण नाही खात फिशची. भातावर काय याच्या सोबत, चपाती सोबत.
भावी जे आहे बसले सावकाश सावकाश हे सावकाश सावकाश नाही फुटणार. हा हा फोड फुटला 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 शाबाश भावी बापरे डेंगू भरलेलो हा ना पूर्ण आहे ना का आम्ही थांबत होते तुझ्यासाठी. हा ह्याला नाही तोडणार दीपाली तू दे तोडून हा बघ आला बघ शाबाश दीपाली तुला फोडायची गरज नाही. हा कशी आहे भावी खूप टेस्टी आहे. भावीची तर मजाच झाली हात पडलो भावी या जमात ना तुका एवढं मोठं खाऊ का बापरे केवढं मोठं डेंगू आहे ह्यो. ह्या बाय झाजवता नीट हा हाताक लागत हा ह्यो पण मोठं आहे हे घे देवांशी आता बाकीचे तू काढ. ती मसालाच खाते का? पप्पा हाय. देवांशी कसा मस्त आहे ना मस्त आहे ना हे घे देवांशी. देवांशी खा बर्थडे झाला तिचा. कधी झाला? नाही. तेव्हाच्या आता घेतलंय. म्हणजे आता सर्व जेवण झाले म्हणजे चिल्लर पार्टी आणि आता दीपाली बसली आणि तिच्या मैत्रिणी मी उपाशी आहे अजून नाही नाही तुम्ही जेवा आम्ही रोजच जेवतो आज तुम्ही पाहुणे आहात आणि कसं झालं ते सांगा जेवण. हो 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 एक वर्ष गेला आणि फायनली आज आपलं झालं हे बघा नाही सगळ्यांनी हेल्प केली मी नाही केले एकट्याने. सर्वांनी केले नाही यांच्यानी पण केला हो एवढी मेहनत केली मेकअप पण होता मला. अरे अर्धेच घेतला तुम्ही फ्राय ती घाबरली. 2 किलोची एक आहे ती. नाही सगळं छान आहे. नीट बरोबर आहे. सर्व लोहार ना कोण ते कामगार काम काढलंय त्यासाठी माणसं पण भरपूर होती. काय ते तुला तर म्हणजे दीपालीनं आता हे माझा ताट वाढलाय ना आणि तुम्ही हे बघू शकता ताटात काय काय आता हे मोठं डेंगू हा एवढं मोठं हा तो डेंगू बापरे लय मोठं डेंगू हा सॅलड हा सुरमईचा कूट हा कोलंबी हा सोलकढी हा माशाचा सारा म्हणजे पापलेटचा सारा भाकरी हा भात आणि हो तेंदू पण आहे एक मोठा ताटात काय जागाच नाही रवली अक्षरशः सर्व भरून गेला तर मी सुरुवात करते भाकरेपासून लय दिवसाने भाकरी आहे आणि ह्या आमचा सार आणि कोलंबी हे कोण कापणार केक बच्चे कंपनी धरा सगळ्यांनी कापा थर्ड वाले जेवढे आहात थर्ड वाले त्याने थर्ड लावा भावी सोडली तर आमची मैत्रीण सौ दीपाली स्वप्नील पाटील या आता नवनिर्वाचित नगरसेविका झालेल्या आहेत. तर आज त्यांचा आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून सत्कार हा हे करणार सर्व होतो. मैत्रिणी सत्कार करणार होते परंतु त्यांच्या नातेवाईकांमध्ये कोणाची तरी मयत झाल्यामुळे त्या येऊ शकल्या नाहीत. तर आज त्यांचा मुलगा आमच्या बरोबर हा, मीतला त्यांच्याने पाठवला. त्याच्या आईच्या बदली आम्ही त्याचा सत्कार करतो. त्याच्याकडे देतोय आईकडे नेऊन द्यायचा आमचा हे हसते परसते आम्ही पोच करतो आमचा सत्कार मी तुझ्या आईचं खूप खूप अभिनंदन. स्लो मोशन मग आज कोण गाणं म्हणणार आहे त्या दिवशी तुम्ही नव्हता तुम्ही म्हणणार आहे का गाणं हे हा हे या सगळ्यांनी या आज पल्लवी आले तयार होऊन आले.
हा गेल्या वेळी ही नव्हती, लवकर गेली होते त्यामुळे आता पल्लवी लवकर गेली होती घरी, त्याच्यामुळे पल्लवी आता गाणं म्हणणार आहे. त्या दिवशी सर्वांनी गाणं म्हटलं नाही होता, फक्त हिचा राहिलं होता. तुम्ही परत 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 कोण बोलणार गाणं? आम्ही आज ऐकणार. ओके भरपूर मस्त जेवण झाले, आम्ही आता श्रोते झालोय. हा बोला. नमस्कार. मी एक छानसं मराठी गाणं गाते. खूप दिवस प्रॅक्टिस नाही आहे, त्यामुळे सांभाळून घे. हो हो. झिणी झिणी वाजे वीणा, झिणी झिणी वाजे वीणा, सख्या रे अनुदिन चीज नवीना, झिणी झिणी वाजे वीणा. कधी अर्थावीणा सुभगत राणा, कधी मंत्रांचा भास दिवाणा, सूर सुना कधी केविलवाणा, सूर सुना कधी केविलवाणा. शरणागत तीन, शरणागत तीन, सख्या रे झिणी झिणी वाज वीणा, झिणी झिणी वाज वीणा. वा वा खूप छान, एक नंबर. त्या दिवशी तुम्ही असता तर एक नंबर झाला असता. जबर जबर एकदम. आणि वातावरण एकदम धीर गंभीर करून टाकलं. एवढं इमोशनल गाणं त्यांच्याने म्हटल्याने खरंच भारी. नाही नाही मी काय बोलतो आता, एक त्यांच्याने ना ते इमोशनल गाणं म्हणून ना वातावरण कसं एकदम धीर गंभीर केलाय, तर तुम्ही एक कॉमेडी गाणं म्हणून कसं वातावरण हस्त खेळतं करा. चला, ती गेली ना तुमची मैत्रीण अरुणा म्हणा कुठलं आहे? तूच निवडणार मराठी गाणं असं. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. उड़ले उड़ले हो, उड़ले उड़ले हो, उड़ले उड़ले हो, उड़ले उड़ले हो. चला आता आम्ही तुम्ही बोलवणार तेव्हा येणार. आणि हा आम्ही भेटीने येणार, कारण आम्ही आता काम झाले, आता स्वीट फॅमिली फिरायला येणार. फिरायला येणार. धन्यवाद. बोलवण्याबद्दल खूप म्हणजे खूप छान वाटलं आम्हाला. Thank you, thank आणि you. रोजच्या जीवनामधून आम्हाला असं काहीतरी सगळ्या जणी एकत्र येऊन आम्हाला खेळ वेगवेगळे खेळायला भेटतात आणि एकमेकींबद्दल बोलतो. खूप म्हणजे खूप छान तुम्ही हे आयोजन केलं. धन्यवाद. हो थँक्यू. आणि तुमच्या मैत्रिणींचं एकामेकाबद्दलचं प्रेम बघून पण मला पण भारी वाटतं. मी आपला एकटा काय तर म्हणतात ते एकटा काना वनामध्ये माझी हालत होता, पण ठीक आहे, मजा येते तुमच्यासोबत तुमची दोस्ती बघून. थँक्यू. असेच येत राहा एकत्र. आणि दीपाली सोबत राहा. दीपालीचं चॅनल बघा, स्वीट फॅमिली. अरे बापरे, मासे खाऊन आवाज वाढला तुमचा. आता कधी येणार? आता बघूया. आता ट्रिपला फिरायला, हा पिकनिकला. खूप छान वाटलं. छान झालं होतं ना. थँक्यू आल्याबद्दल सगळ्यांना. तर मंडळी, काल आम्ही म्हावरा खालो, पण काल संध्याकाळ व्हिडिओचं एंड नाही करू खावलो, कारण लय खालो, लय लेट झाला होता. त्याच्यानंतर मग आळस केलं आणि माझ्या प्रॅक्टिसला पण जायचा होता नाटकाच्या, त्यामुळे मी व्हिडिओचं एंड नाही केलं. पण आता व्हिडिओचं एंड करते. म्हावरा तर एवढं, वसईचा म्हावरा तर एवढा भारी होता ना, आणि त्या म्हावऱ्यावाल्यापासूनच मागवलेला होता, त्यामुळे म्हावरा एक नंबर होता. आणि फ्रेश पण होता आणि त्याची चव पण एवढी भारी होती. खेकडे म्हणा, कोलंबी म्हणा, पापलेट, सुरमळ एकदम भारी होता. तुम्ही नक्की मागवून बघा आणि मला कमेंट करा की त्याचा म्हावरा कसा होता. तर मी त्याचा नंबर पण देते आणि त्यांचा इंस्टाग्राम पण पेज आहे म्हावरा म्हणून, त्यातून पण तुम्ही त्यांना DM करू शकता. त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तर नक्की मागवा. आणि 25 जानेवारी का, आता येत्या रविवारी 25 जानेवारी का माझं नाटक आहे ब्लॅक पब्लिसिटी, आणि त्याच्यात एवढो सो रोल हा. तर त्या नाटक बघूसाठी कल्याणच्या
आचार्य अत्रे रंगमंदिर का नक्की येवा. सकाळी 11 वाजता, जास्त पण नाही, 2-2.5 तासाचा प्रोग्राम हा, म्हणजे पूर्णच प्रोग्राम हा. तर नक्की येवा, माका सपोर्ट करू का आणि प्रेम करू का. आम्ही सर्वच येणार आहोत, भावी ज्या दीपाली वगैरे आम्ही सर्वच येणार आहोत. आपण सर्वजण भेटू, मजा करू. तर चला, पण मला आता भीती वाटतं ते काम करू, कारण मी आयुष्यात पहिल्यांदा स्टेजवर जाणार आहे आणि काहीतरी करणार आहे. तर ती भीती घालवसाठीच ॲक्च्युली मी ह्याच्यात नाटकामध्ये गेलो आहे, वेद अकॅडमीत, आणि त्यांचा हो प्रोग्राम आहे. तर तुम्ही नक्की यावा. त्यांचा बुकिंगसाठी मी नंबर पण देईन. काय 200-300 रुपये तिकीट हा, तर तेवढा तिकीट काढून प्लीज माझ्यासाठी यावा. तर चला, हा व्हिडिओचा एंड करतो. व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. जेव्हा कोकण आपलाच असा, आणि जावा म्हावऱ्यावाला का कॉल करा, म्हावरा आपलाच असा आणि म्हावरा आणून खावा. चला बाय.